माझ्या अंगडा घालता वळ्यातलो काढलंय तू माझ्या अंगडा घाल उडव कडक चल डिझाईन झोपवून मारलंय अरे ए किती वालो नारळ तो 800 वालो 800 वालो असला विषय ना 1 किलो टिकलेला हमारे चल झोप ये आता तू ये असं असं नाही पहिलं माग हा घे रे झोपवायचं नाही नारळ बघ अरे होय रे नारळ बघ होय होय सांगते हे नवीन नारळ 2 नारळ आता खाले चल चल उडव हा ए बाबा या बघ वाचला वॉटर बसला हा वळ्यात गेला वळ्यात ते घाल फ्रेश ना पहिलं तू मारे मारू दे रे काय नाही सांगा ना तुका वळ्यात जा नवीन हा किशी आलो घालतो ना तर मग गुडगुडे आंबडा घालतो किती वालो चल गोडगोड आवडा मग तुझा आशाळा काय घालतो ऐका कसला बोट दिलंय तरी तुका 4 नारळ बियाचं असं धरतलं मारतलं कोण पहिलं माझं मग माझं फटको तू असं असं धर धर. मी पहिलं मी मारणार हा? असं धर मी मारते आता पहिलं दुसरा घेतो मी असं धरतो